आता आम्ही घाट संपल्यावर थोडंसं थांबलेलो आहे। या ठिकाणी निसर्ग खूप छान आहे। इथे हा जो समोर डोंगर दिसत आहे हा बोथे या गावातील डोंगर आहे। या ठिकाणी पवनचक्क्या खूप आहेत। ह्या गाड्या ज्या निघालेल्या आहेत त्या बुध या गावाकडे निघालेल्या आहेत आणि इकडचा जो रोड आहे तो कुळकजाईचा रोड आहे। इथे फोटो सेशन चाललेलं आहे आमच्या अक्षयचं। पाहू शकता हे सौरव हा किती छान प्रकारे अक्षयचा फोटो काढत आहे। खूप छान प्रकारे तो फोटो काढतो। हा पहा आमचा हिरो अक्षय। हे आमचे काका आहेत आणि ते फोनवर बोलतात आहेत ते भाऊ। ही पहा पवनचक्की किती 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 छान आहे पवनचक्की। आता शेराचे फोटो काढायचे चाललेले आहेत। आता आम्ही पोचलेलो आहेत आमच्या घरी, गावाकडच्या घरी। अक्षय, आंटी, ही आहे आमची आई। आता इकडूनच मी सरळ खाली शेताकडे जाणार आहे। चला मी आपल्याला आमचं शेत दाखवतो, गावाकडचं शेत। या ठिकाणी आमच्या दादांनी सोयाबीन लावलेला आहे, तो देखील मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आलेला आहे। हा बघा समोर दिसतोय तो सोयाबीन आहे आणि इथे आमचे काका सीताफळे काढत आहेत। हे बघा काका आमचे सीताफळ काढत आहेत। खूप मोठे मोठे सीताफळे आहेत। आता आम्ही सीताफळे काढतोय। हे आमचे काका पहा, हे बघा। ए ते नंतर वर इकडे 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 ते तसंच असू दे। ए बाबा शेंगा तिला काढायचे असते। कुठली तरी देवाची गणपतीची उघड उघड ह्याच्यातली घे किती टाकी कसं धरलंय बघ वरची उचल। तन मल्हारी देवाची अंगोली करतन मल्हारी देवाला अंगोली घालतन मल्हारी देवाची अंगोली करतन मल्हारी। Yo soy Pablo Emilio Escobar Gaviria. Plata o plomo. नाही नाही Plata o plomo. Plata o plomo.
तुझं काही दर्शन कर श्रावणात दर्शन आणि श्रावण महिन्यात उघडं मिळालं. मूर्तीवरती आहे जे अगोदर झाकून ठेवली होती तिच्यावरती ते नुसतं असं गोल जे का नाही खालचं तेच तसं. दानपेटी नाही, दानपेटी नाही असं तिथं